हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मी आहे जयश्री आणि माय एक्झाम्स या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. फ्रेंड्स, आज आपण सेंगल आणि चोल साम्राज्य याविषयीची माहिती जाणून घेणार आहोत, त्यामागचा इतिहास जाणून घेणार आहोत. त्याआधी जर व्हिडिओवर नवीन असाल, चॅनलवर नवीन असाल आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि तुमचे काही प्रश्न असतील तर प्लीज कमेंट करा. चला तर मग वळूयात आपल्या विषयाकडे. तर 28 मे रोजी संसदेच्या नवीन इमारतीचे उद्घाटन झाले. संसदेची ब्रिटिशकालीन वास्तूतील संसद आता नव्या ठिकाणी भरणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणाऱ्या या उद्घाटनाचा आणि 75 वर्षापूर्वी देशाला स्वातंत्र्य मिळवण्याच्या एका घटनेचा एक खास संबंध आहे. तर पहिला प्रश्न असा पडतो, सत्ता हस्तांतरणाची प्रक्रिया कशी असावी? तर हा प्रश्न, दिल्लीत सत्तेचं हस्तांतरण होणार होते, त्यासाठी देशाचे शेवटचे व्हॉइसरॉय लॉर्ड माउंटबॅटन यांच्यावर जबाबदारी सोपविण्यात आली होती. त्यांच्या मार्गदर्शनाखाली देशात सत्तेचं हस्तांतरण होणार होतं. मात्र ही प्रक्रिया नेमकी कशी असावी हा प्रश्न माउंटबॅटन यांच्यासमोर होता. फक्त हस्तांतरण करून ही प्रक्रिया करावी की त्यासाठी काहीतरी प्रतिकात्मक प्रक्रिया असावी अशी चर्चा सुरू झाली. माउंटबॅटन यांनी त्यावर पंडित जवाहरलाल नेहरूंशी चर्चा केली आणि त्यांच्यासमोर समस्या सांगितली. नेहरूंनाही त्यांचं म्हणणं पटलं. इतक्या मोठ्या प्रसंगावेळी तितकाच मोठा संदेश जाईल, तितकंच मोठं प्रतीक असावं असंच नेहरूंनाही वाटलं. चोल साम्राज्याच्या इतिहासातून कोडं सुटलं. हे कोडं सोडविण्यासाठी नेहरूंनी तेव्हाचे ज्येष्ठ नेते सी राजगोपालाचारी यांची भेट घेतली. त्यांना आपल्यासमोरचं कोडं सांगितलं. राजगोपालाचारी भारतीय इतिहास संस्कृतीवर प्रचंड अभ्यास होता. मूळ तामिळनाडूच्या असलेल्या राजगोपालाचारींनी नेहरूंच्या कोड्याचं उत्तर शोधलं ते चोल साम्राज्याच्या इतिहासातून. चोल साम्राज्य हे भारताच्या इतिहासातील महत्त्वाचे साम्राज्य होते. 9व्या शतकात चोल साम्राज्याचा उदय झाला. पुढे 13व्या शतकापर्यंत हे साम्राज्य आता अस्तित्वात असलेल्या 11 देशांमध्ये पोहोचलं होतं. दक्षिण भारत, श्रीलंका, बांगलादेश, म्यानमार, थायलंड, सिंगापूर, मलेशिया, कोलंबिया, इंडोनेशिया, व्हिएतनाम, मालदीव इतक्या सगळ्या देशांमध्ये चोल साम्राज्याचा पताका फडकत होता. अर्थात तेव्हा यातल्या अनेक देशांची नावे वेगळी होती. इथं चार शतकापेक्षा जास्त काळ चोल साम्राज्याची सत्ता होती. आणि त्याच चोल साम्राज्याच्या इतिहासातून राजगोपालाचारी यांना नेहरूजींच्या प्रश्नाचं उत्तर सापडलं. तर भारतीय उपखंडात चोल हे सर्वात जास्त काळ सत्ता गाजवणाऱ्यांपैकी एक होते. 3 तामिलकम राजांपैकी मुकुटधारी एक, सोबत चेरा, पांड्या अशी साम्राज्याची 13व्या शतकापर्यंत विविध प्रांतावर सत्ता होती. एका राजाकडून दुसऱ्या राजाकडे सत्तेचं हस्तांतरण सेंगोल देऊन पूर्ण होत असे. तेच शक्तिशाली प्रतीक ऑगस्ट 1947 साली भारत स्वतंत्र मिळवताना स्वीकारण्यात आले. सेंगोल म्हणजे काय? तर सेंगोल हा शब्द तमिळ भाषा किंवा तमिळ शब्द सेम्माई वरून घेण्यात आला आहे. त्याचा अर्थ नीतीपरायणता असा आहे. तमिळनाडूतील एका प्रमुख धार्मिक मठातील मुख्य मठाधिपती यांचा आशीर्वाद असल्याचं सांगितलं जातं. न्यायाचा रक्षक म्हणून त्यावर हाताने कोरलेल्या नंदी बसवण्यात आलेला आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे सेंगोल धारण करणाऱ्या व्यक्तीला न्याय आणि निपक्षपणे राज्य करण्याचा आदेश देण्यात आलेला आहे. राजगोपालाचारी यांनी सांगितलेली संकल्पना नेहरूंना आवडली आणि त्यांनी होकार दिला. त्यावेळी राजगोपालाचारींनी एक समिती स्थापन केली. त्यामध्ये दक्षिणेतील काही महंतांचा समावेश होता. राजगोपालाचारींनी तामिळनाडूच्या महंतांना आपला हेतू सांगितला. तेव्हाच्या मठाधीशांनीही राजगोपालाचारींच्या विनंतीला होकार दिला व 1947 साली उम्मीदी बंगारू ज्वेलर्सकडून 9व्या राजदंडाची निर्मिती केली. या राजदंडावर नंदीची मूर्तीही स्थापविण्यात आली. हाच राजदंड पुढे दिल्लीत पोहोचला व त्याची विविध विधिवत पूजा करण्यात आली.
14 ऑगस्ट 1947 रोजी रात्री 10:35 हाच राजदंड लॉर्ड माउंटबॅटन यांनी पंडित नेहरूंच्या हातात दिला. अशा प्रकारे देशाच्या ब्रिटिश सत्तेचा हस्तांतरण भारतीयांकडे आले. तर फ्रेंड्स, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तेवढं लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, थांबू इथेच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.